हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। उपवास असला की नेहमी बघा आपण तीच साबुदाण्याची खिचडी आणि साबुदाण्याचे वडे बनवतो, पण तेच खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा उपवासाचा ढोकळा एकदा नक्कीच तुम्ही बनवून बघा। चला तर मग आता उपवासाचा ढोकळा कसा बनवायचा ते आपण बघून घेऊयात। आता ढोकळा बनवण्यासाठी मी इथे एक मिक्सरचा बाउल घेतलेला आहे। त्या बाउलमध्ये आता आपण 1 वाटी एवढी भगर टाकून घेऊया। आमच्याकडे याला भगर म्हणतात, काही लोक याला वरही म्हणतात। आता 1 वाटी इथं भगर घेतलेली आहे, तर अर्धा वाटी इथं आपण साबुदाणा घेऊयात। तेही आपण मिक्सरच्या बाउलमध्ये टाकूयात आणि याला आता आपण झाकण लावून छान अशी बारीक पावडर करून घेऊया। तुम्ही बघू शकता व्यवस्थित अशी पावडर झालेली आहे। ही आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। हे मिश्रण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे। आता यामध्ये आपण अर्धी वाटी एवढं दही टाकून घेऊया। आता यामध्ये घालूया 1 चमचा एवढी साखर आणि चवीनुसार मीठ। आता यामध्ये आपण हिरवी मिरची, अदरक, कोथिंबीर आणि 1 चमचा जिरे घालून पेस्ट करून घेतलेली आहे, ती घालूयात। जर तुम्ही जिरे आणि कोथिंबीर उपवासासाठी खात नसाल ते तुम्ही स्किप केलं तरीही चालेल। आता हे आपण पाणी न घालता अगोदर असंच मिक्स करून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता हे दह्यामध्ये मिक्स झालेलं आहे। आता यामध्ये आपण थोडं पाणी घालून याचं छान असं बॅटर बनवून घेऊयात। आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे। आता आपण यावर झाकण ठेवून याला 10 मिनिटं असंच रेस्टमध्ये ठेवून देऊया। तुम्ही बघू शकता 10 मिनिटं झालेलं आहे। बॅटर आपलं व्यवस्थित फुललेलं आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा एवढं तेल घालून घेऊया आणि तेल व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तेल इथं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा एवढा इनो घालून घेऊया। जर तुम्हाला इनो घालायचा नसेल तर यामध्ये तुम्ही बेकिंग सोडाही घालू शकता। आता आपण यावर थोडंसं पाणी घालून इनो व्यवस्थित मिक्स करून घेऊया। जेव्हा आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याच वेळेस यामध्ये इनो घालायचा आहे, नाहीतर ढोकळा आपला बिघडू शकतो। बॅटर आपलं मुरतंय तोपर्यंत आता इथे एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर 1.5 ग्लास एवढं पाणी मी इथं टाकलेलं आहे। पाणी गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण असं स्टँड ठेवून घेऊया। आता हा कुकरचा डबा आपण कढईमध्ये ठेवूया। आता या ढोकळ्यावरती आपण थोडीशी लाल मिरची पावडर टाकूयात, म्हणजे हा ढोकळा आपला दिसायला छान दिसेल। आता आपण यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं मीडियम गॅसवरती ढोकळ्याला शिजू देऊयात। 20 मिनिटं झालेली आहे। आता आपण झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता ढोकळा आपला एकदम व्यवस्थित शिजलेला आहे। आता हा आपण बाहेर काढून घेऊया आणि हा आपण थंड होऊन देऊया। तुम्ही बघू शकता ढोकळा आपला व्यवस्थित थंड झालेला आहे। हा आता आपण काढून घेऊया। ढोकळा काढताना आपल्याला चाकूने साईडने मोकळा करून घ्यायचा आहे आणि आता काही प्लेटमध्ये आपण डबा उलटा करून तो ढोकळा काढून घेऊया। किती सहजपणे आपला ढोकळा निघालेला आहे आणि किती सुंदर असा जाळीदार ढोकळा आपला बनून तयार झालेला आहे। आता हा ढोकळा आपण कट करून घेऊया आणि यावरती आपण फोडणी टाकून घेऊया। त्यासाठी आपण फोडणी बनवून घेऊया। हा ढोकळा तुम्ही असाचही खाऊ शकता, पण मी इथे अजून सुंदर बनवण्यासाठी यावरती फोडणी टाकणार आहे। चला तर मग आता आपण फोडणी बनवून घेऊया। तडका पण आपला गरम झाला की त्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया। तेलही इथं गरम झालेलं आहे। आता आपण यामध्ये 1 चमचा एवढं जिरे टाकून घेऊया। 4 ते 5 कढीपत्त्याचे पानं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घेऊया। उभ्या मी चिरून घेतलेल्या आहे। आता यामध्ये आपण टाकून घेऊया 1 चमचा तीळ। आता हे सगळं व्यवस्थित तडतडलं की ही फोडणी आपण ढोकळ्यावरती टाकून घेऊयात। फोडणी जी आपण तयार करून घेतलेली आहे ती आता आपण ढोकळ्यावरती टाकून घेऊयात। फोडणी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता ढोकळा आपला किती सुंदर असा दिसतोय आणि खायलाही खूप छान टेस्ट येते। चला तर मग ढोकळा आपला रेडी झालेला आहे। हा आता आपण सर्व करून घेऊया। ही उपवासाची ढोकळ्याची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। चला तर मग भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत।